नमस्कार. त्याच्यानंतर कर्क राशी. कर्क राशीच्या ग्रहमानाप्रमाणे जे खूप नोकरीसाठी खटपटी करतायत पण अजून भेटलेली नाही, तर अशा लोकांना नोकरी मिळू शकेल. किंवा एखाद्याला नोकरी आहे पण त्याला दुसरीकडे ट्रान्सफर पाहिजे, तर ती मिळू शकेल. किंवा प्रमोशनासंबंधी जर कोणाकडे लालगोटेपणा करायचा असला तर त्यालासुद्धा वाव मिळेल. कारण नुसतं मनात आलं म्हणून होत नाही, त्याप्रमाणे ग्रहस्थिती आपली चांगली असली तर आपोआप त्या गोष्टी घडून येतात. धार्मिक कार्यात तुम्ही सहभाग घ्याल असं वाटतं, कारण काहीतरी धार्मिक कामं, मग ती घरची असोत किंवा सार्वजनिक असोत, त्या ठिकाणी तुम्ही सहभाग घ्याल आणि तिथे तुम्हाला मानसन्मान पण मिळेल. आपणहून काही ठिकाणी तुम्ही ओढले जाल लोकांकडनं की हे काम करायचं आहे, तेव्हा तुम्ही या, आणि त्यावेळी तुम्ही अवश्य जा, कारण त्याचा पुढे भावी आयुष्याच्या दृष्टीने तुम्हाला काही ना काही नक्की फायदा होईल. राजकारणी लोकांच्या बाबतीत मात्र या महिन्यात थोडेसे गुप्त शत्रू आहेत ना, ते डोकं वर काढतील आणि त्यामुळे त्यांना थंड करण्याच्या दृष्टीनं बराच वेळ तुमचा फुकट जाईल आणि काही लोकांच्या मनात गैरसमज निर्माण पसरवले जातील. त्यामुळे त्या दृष्टीनं तुम्ही कुठचंही वक्तव्य करताना खूपच काळजी घेणं आवश्यक आहे. नाहीतर तुम्ही बोललेल्या गोष्टीचा विपरीत परिणाम घडू शकतो आणि तुमच्या पूर्ण करिअरवर त्याचा पुढे इफेक्ट होऊ शकतो. त्यामुळे त्या दृष्टीनं खूपच सावधगिरी बाळगावी.